नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। रस्त्यावर किंवा उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ वर्तमानपत्रातून विकत असाल तर सर्व फेरीवाल्यांवर कारवाई करायला आता अन्न व औषध प्रशासन सज्ज झाले आहे। कोणत्याही अन्नपदार्थाला वर्तमानपत्रातून विकण्याला आता अन्न व औषध प्रशासनाने बंदी घातली आहे। या पद्धतीची विक्री राज्यभरात कुठेही आढळून आली तर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा अन्न व औषध प्रशासनाचे सह आयुक्त शरा केंकरे यांनी दिलाय। अन्न पदार्थ आणि वर्तमानपत्रातील छपाईसाठी वापरलेली शाई एकमेकात मिसळल्यास आरोग्यास हानिकारक ठरते। यामुळेच आतापर्यंत बऱ्याचदा डॉक्टरांकडून आवाहन करण्यात येत होते, परंतु भंगारातून कमीत कमी किमतीतील वर्तमानपत्रे विकल्यानंतर अन्नपदार्थ योग्य पद्धतीने बांधून देण्यासाठी वर्तमानपत्राची कात्रणे फेरीवाल्यांकडून अन्नपदार्थ विकणाऱ्या दुकानदारांकडून विकली जातात। मात्र ही पद्धत माणसाच्या शरीरात विविध आजारांना निमंत्रण देऊ शकते। या सवयींपासून परावृत्त होण्याचे आवाहनही अन्न व औषध प्रशासनाने केलं आहे। तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा। नमस्कार।